साईनाथ सर, निलेश राणे यांनी एक ट्विट केलंय. त्या ट्विटमध्ये राजकारणातून कायमचा बाजूला होतोय असं त्यांनी म्हटलंय. नेमकं काय माहिती द्याल याबद्दल? खरं तर रीना, एकूणच ही जी बातमी आहे राजकीय पटलावरील, ही बातमीच खरं तर शॉकिंग आहे. कारण की निलेश राणेंसारखं काम करणारं एक नेतृत्व आणि व्यक्तिमत्व राजकीय एकूणच राजकारणामधनं कायमचा बाजूला होतंय, ही खरं तर घटनाच मुळात धक्कादायक आहे. याबाबतचं जे ट्विट आहे, हे ट्विट निलेश राणे यांनी आपल्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरनं करून याबाबतची माहिती दिली आहे. ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, नमस्कार, मी सक्रिय राजकारणातून कायमचा बाजूला होतोय. आता राजकारणात मन रमत नाही, इतर काही कारण नाही. मागच्या 19 ते 20 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी मिळून मला खूप काही प्रेम दिलं, कारण नसताना माझ्या सोबत राहिला, त्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे. बीजेपीमध्ये खूप काही प्रेम मिळालं आणि बीजेपी सारख्या एका उत्तम संघटनेत काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी खूप नशीबवान आहे. मी एक लहान माणूस आहे, पण राजकारणात खूप काही शिकायला मिळालं आणि काही सहकारी कुटुंब म्हणून कायमचं मनात घर करून गेले. आयुष्यात त्यांचा मी नेहमी ऋणी राहील. अजून निलेश राणे या ट्विटमध्ये पुढे म्हणतायत, निवडणूक लढवणे वगैरे यात मला आता रस राहिला नाही. टीका करणारे टीका करतील, पण जिथे मनाला पटत नाही तिथे वेळ स्वतःचा आणि इतरांचा वाया घालवणं मला पटत नाही. कळत नकळत मी काही लोकांना दुखावलं असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोय. तुम्हा सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. जय महाराष्ट्र. निलेश राणे यांनी एकूणच या ट्विटमध्ये अखेरचा जय महाराष्ट्र, राजकारणातून बाजूला सरतोय, बाजूला होतोय, अशा पद्धतीचं ट्विट करून माहिती दिली आहे. खरं तर रीना, निलेश राणेंच्या या ट्विट नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नेमकी आता राजकीय परिस्थिती काय असेल? निलेश राणेंवरती प्रेम करणारे हे जेव्हा निलेश राणेंनी रीना ट्विट केलं, त्यानंतर कोकणशाहीला धडाधड निलेश राणे प्रेमींचे, कार्यकर्त्यांचे फोन आलेत आणि त्यांनी सांगितलं की आम्ही देखील आमच्या पदाचा राजीनामा देतोय. मला कुडाळमधनं अभिषेक गावडे या नगरसेवकांचा फोन आला. त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या नगरसेवक पदाचा राजीनामा आजच सुपूर्द करतोय. एकूणच ही संपूर्ण रीना जी घडामोड आहे, ही अत्यंत महत्वाची आहे. रीना, साईनाथ सर, खरं तर मागील 2 दिवसापासून याबाबतचा राजकीय अंदाज आपण आपल्या लेखणीतून व्यक्त करत होता, त्यावर अधिकचा काय प्रकाशझोत टाकाल? खरं आहे ना, मी खरं तर मागील 2 दिवसापूर्वीच मी लिखाण एक केलं होतं, बातमी लिहिली होती आपण. त्या बातमीमध्ये म्हटलं होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात काही आलबेल नाहीये. ही स्थिती आजच्या घडीला ती बातमी सत्यात उतरलीये. निलेश राणेंच्या ट्विट नंतर एवढं मात्र या ठिकाणी अधोरेखित झालंय. ग्राउंड लेवलला आम्ही पत्रकार म्हणून काम करत असताना बऱ्याच घडामोडी आणि खरं तर राजकीय घडामोडी या कोकणशाहीपासून आपल्यापासून कधीही थांबून राहिल्या नाहीत. आपल्यापर्यंत या राजकीय घडामोडी इकडून तिकडून कुठून ना कुठून तरी निश्चित पोहोचत असतात. रीना, आताची ही जी बातमी आहे याबाबतचा अंदाज देखील कोकणशाहीनं 2 दिवसापूर्वीच व्यक्त केलेला होता. अशा पद्धतीची काहीतरी घडामोड घडू शकते. कुणीतरी कुणाचा तरी केसानं गळा कापण्याच्या तयारीत आहे, अशा पद्धतीचं उपरोधिक लिखाण देखील आपण केलेलं होतं. भले निलेश राणे यांनी ट्विटमध्ये म्हटलं असेल की माझं मन रमत नाहीये, परंतु नेमकं मन का रमत नाहीये याचा शोध मात्र आता भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना घ्यावा लागेल. नेमकी निलेश राणेंवरती जे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदारकीसाठी तयारी करत होते, ताकदीनं लढत होते, ताकदीनं काम करत होते, एकूणच मागील काही महिन्यामध्ये, वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर अचानक अशा नेतृत्वाचं ट्विट हे येणं, याबाबतचा विचार कुठंतरी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना हा करावाच लागेल, एवढं नक्की आहे. रीना, एकूणच या घडामोडीवरती अधिकचा प्रकाशझोत टाकत असताना 2 दिवसापूर्वी आणि आजही सकाळी आपण केली होती बातमी, नेमका दसरा मेळावा सिंधुदुर्ग गाजवणार आहे. दसरा मेळावा संध्याकाळी गाजणार आहे की नाही माहिती नाही आत्ताच्या घडीला या ट्विट नंतर, परंतु निलेश राणेंच्या ट्विटने मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकीय धमाका केलाय. ऐन विजयादशमी दिवशीच, एवढं सत्य. रीना, धन्यवाद साई सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.